नमस्कार, वेलकम टू होम लाईफ ब्लिस. आज आपण हा पेन्सिलचा पाऊच बनवणार आहोत. तर अगदी असं छान पूर्ण वाईड ओपन होतो आणि भरपूर असे पेन्सिल, रबर, पेन वगैरे मावतात आणि बनवायला अगदी सोपा पण आहे. आणि आता शाळा सुरू होत आहे, तर त्याकरता आपण हा पाऊच बनवूया. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. इथे मी हा कटआउट करून घेतला आहे आणि मागच्या साईडला डिफ्यूज पेपर इस्त्री करून चिकटवून घेतला आहे. तर याचं मेजरमेंट मी तुम्हाला लास्टला देईलच. आपण याच्यावरती झिप लावून घ्यायची आहे. सरळ साईडवर आपण उलट अशी झिप ठेवून दोघं बाजूने शिवून घेऊयात. तर मी ही झिप तेवढ्या मापाची कापून दोघं साईडचे वेगवेगळे करून शिवून टाकलं आहे. आता आपण याच्यावरती आतमधल्या साईडला म्हणजे पूर्ण आपल्याला अगदी फिनिशिंगने शिवायचं आहे. कुठेही आपण शिवणकाम आपलं दिसायला नको म्हणून मी हा अस्तरचा कापड किंवा दुसरा कुठलाही घेतला कापड तरीही चालेल. आणि दोघंही असं एकसारखे कापायला कधी कधी लहान मोठे होतात, म्हणून मी हा तसंच कापून नाही घेतलाय. तर हे शिवून झाल्यावर आपण ह्याच्यावर पुन्हा ठेवून शिवून घेऊयात. तर हे माझं शिवून झालेलं आहे अस्तरचं कापड. आता हे कापायला आपल्याला अगदी सोपं पडेल, म्हणजे अगदी दोघंही एकाच मापाचे राहतील. तर हे आपण कापून घेऊयात. तर फक्त ज्या बाजूने आपण झिप लावली आहे तेवढेच दोघं साईड्स शिवले आहेत आणि जे बाजूचे जे रेक्टँगल दिसत आहे कॉर्नर्स ते नाही शिवले. तिथून आपण आता त्या बाजूने सरळ करून घेऊयात. तर हे बघा, सरळ करून झाल्यानंतर सगळे कॉर्नर्स आपण व्यवस्थित असं काढून घेऊ आणि ह्याला दाब शिलाई करून घ्यायची आहे. जेवढा झिपचा पार्ट आहे दोघं बाजूचा तेवढाच. आता आपण याच्यामध्ये रनर टाकून घेऊया. रनरचा जो मोठा गोल भाग असतो त्या साईडने आपण रनर टाकायचा आणि अगदी हळूहळू सरकवून आपण हा रनर टाकायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित लागतं. आता आपल्याला झिपचे दोघंही साईड्स लॉक पाहिजे, म्हणून मी हा रनर टाकून घेतलाय आणि आपण काढून पुन्हा हा दुसऱ्या साईडने आपण टाकून घेऊया, म्हणजे रनर मध्ये पण जाईल आणि दोघंही बाजू आपल्याला शिवायला इझी पडतील. तर आता हा रनर मी थोडासा पुढे सरकवून घेते. आता आपण ह्याला पुन्हा उलट करून घेऊया, म्हणजे आतली साईड बाहेर काढूयात आणि फक्त साईड्स ओपन होणार नाही झिपचे, ते आपण तेवढं लक्षात ठेवायचं. इथे मी हे 2 लूप तयार केले आहेत. ऑप्शनल आहे, नाही केले तरी चालेल. आणि मी त्याच्यात हुक लावून घेतले आहेत ते. आता हे आपण जो मोठा साईड आहे त्या याच्यावर ठेवून हे झिपचे जे दोघं छोटे साईड्स आहेत ते त्याच्यावर व्यवस्थित असं ठेवून कॉर्नर्स अगदी व्यवस्थित लावून आपण हे शिवून टाकायचं आहे. तुम्हाला जर अगदी पटकन फिनिशिंगने जमत असेल तर लगेचच फिनिशिंगसाठी जो कापड लावतात तो पण लावून घेतला तरीही चालेल, नाहीतर आधी हे पूर्ण शिवून घ्यायचं आणि त्यानंतर हे असं कापड लावून घेऊयात आपण वरतून, म्हणजे शिलाई पण दिसणार नाही आणि दोरे वगैरे कुठून निघत असतील तर ते पण निघणार नाही. तर इथे मी हे दोघं साईड्सला लावून घेतलं आहे, छान शिवून पण झालेलं आहे आणि आपला पाऊच अगदी व्यवस्थित रेडी झालेला आहे.
याला आता आपण उघडून सरळ करून घेऊयात. तर व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट पण करा प्लीज. आणि तुम्हाला शिवणकामासोबत कुकिंगचे आणि DIYचे पण व्हिडिओ बघायला भेटतील. तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठली व्हिडिओ जास्त बघायला आवडेल. तसेच मी व्हिडिओज अपलोड करत राहील. तर हा पण पाऊच तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा मला. तर असा हा आपला पाऊच रेडी झाला. धन्यवाद.